नमस्कार मित्रांनो, मी उमेश जाधव पुन्हा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे। तर आय टी ॲडमिशन 2023-24 साठी या ठिकाणी लॉटरी तर 12 तारखेपासून डिक्लेअर झालेली आहे। तर 13 एप्रिलपासून या ठिकाणी आता 15 मेपर्यंत पहिली सोडतमध्ये निवड झालेल्या बालकांना वेळसुद्धा देण्यात आलेला आहे। तर यानंतर आतापर्यंत किती प्रवेश निश्चित झालेला आहे जिल्हा वाईज आणि किती व्हॅकन्सी अजून शिल्लक आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। त्यापूर्वी सर्वांना एक विनंती आहे, जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच घंटीचं बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून आपल्याला आर टी संदर्भातले सर्व अपडेट्स वेळोवेळी मिळत राहील। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता आर टीचे जे प्रवेश आहे तर ते खूप धीम्या गतीने या ठिकाणी होत आहे। म्हणजे पहिले सोडतमध्ये निवड झालेल्या बालकांनी खूप कमी प्रवेश या ठिकाणी निश्चित केले होते, किंवा सर्व डाऊनमुळे किंवा कागदपत्राची अडचणीमुळे म्हणून या ठिकाणी शिक्षण विभागाकडून 15 मेपर्यंत आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे। परंतु यानंतर शिक्षण विभागाने स्पष्ट केले आहे की यानंतर आता कुठलीही मुदतवाढ या ठिकाणी देण्यात येणार नाही। यानंतर आता जे प्रतीक्षा यादीत विद्यार्थ्यांचं नाव आहे, बालकांचे नाव आहे, तर त्यांना या ठिकाणी संधी देण्यात येणार आहे। तर मित्रांनो, या ठिकाणी बरेच पालकांचे कमेंट वगैरे येत आहे की आता जर पहिली सोडतमध्ये निवड झालेल्या बालकांना एवढा कालावधी या ठिकाणी देण्यात येत आहे तर प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांना संधी मिळेल की नाही, सगळेच प्रवेश जर निश्चित झाले तर मागे व्हॅकन्सी वगैरे राहणार नाही तर प्रतीक्षा यादीतील बालकांना या ठिकाणी संधीच मिळणार नाही। तर या ठिकाणी तुम्हाला सांगतो की प्रतीक्षा यादीतील बालकांना नक्कीच या ठिकाणी संधी मिळणार आहे, कारण की आजपर्यंतसुद्धा जर 94,700 बालकांची निवड झालेली आहे परंतु निम्मे प्रवेशसुद्धा या ठिकाणी निश्चित झालेले नाही। जसे की आपण आता संपूर्ण रिपोर्ट बघूया, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती प्रवेश झालेला आहे, किती व्हॅकन्सी अजून बाकी आहेत। म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त मित्रपरिवारामध्ये सुद्धा शेअर करा। चला मग डिटेलमध्ये जाणून घेऊयात। तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता आय टी स्टेटस रिपोर्ट अकॅडमिक इयर 2023-24 ही रिपोर्ट आहे, ही आजच आपण अपडेट करून डाउनलोड केलेली आहे। म्हणजे कालपर्यंत जर 10 मे 2023 या ठिकाणी किती प्रवेश जिल्ह्यावाईज झालेला आहे तर ते या ठिकाणी दिलेले आहे। जसे की या ठिकाणी आपण बघू शकता या ठिकाणी सिलेक्शन, किती विद्यार्थ्यांचं सिलेक्शन या ठिकाणी पहिली सोडतमध्ये झालेलं आहे आणि कन्फर्म ॲडमिशन आतापर्यंत किती झालेली आहे ही माहिती या ठिकाणी दिलेली आहे। तर या ठिकाणी सर्वात अगोदर आपण बघूया अहमदनगरचं, ठीक आहे। अहमदनगरमध्ये या ठिकाणी 2804 बालकांची या ठिकाणी निवड झाली होती, तर आतापर्यंत फक्त 1873 बालकांची प्रवेश या ठिकाणी निश्चित केलेले आहे। त्याच पद्धतीने आता दुसरा डिस्ट्रिक्ट आहे अकोला, तर अकोलाचं सुद्धा बघा 1924 बालकांची निवड झाली होती तर फक्त आतापर्यंत 1310 प्रवेश निश्चित झालेले आहे। म्हणजे अजून निम्मे प्रवेश जे आहे ते बाकीच आहे म्हणून, आणि तरीसुद्धा अजून जवळजवळ एक महिना या ठिकाणी उलटून गेलेला आहे। 13 तारखेपासून या ठिकाणी यांना संधी देण्यात येत आहे, जवळजवळ उद्या परवा 13 तारीख होईल म्हणजे एक महिना पूर्ण या ठिकाणी होईल, तरीसुद्धा पूर्ण प्रवेश या ठिकाणी निश्चित होत नाही। आणि मित्रांनो, तुम्हाला सांगतो की हे प्रवेश पूर्ण या ठिकाणी निश्चित होणारसुद्धा नाही, कारण की बरेच व्हिडिओमध्ये मी सांगत आहे की जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये आहे किंवा चुकीची माहिती वगैरे भरलेली आहे तशा पालकांचे अर्ज जे आहे ते रद्द केले जात असतात। आणि अजूनसुद्धा बघा, बाकीचे जे जिल्हे आहेत तुम्ही बघू शकता, PDF मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल। सगळ्या जिल्ह्याच्या या ठिकाणी तुम्ही माहिती बघू शकता, धुळे असेल, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, सगळ्या जिल्ह्याच्या या ठिकाणी दिलेलं आहे। सगळ्या जिल्ह्याचे तेच या ठिकाणी स्थिती आहे की पूर्ण प्रवेश अजून झालेले नाही आहे, 50% या ठिकाणी प्रवेश अजून बाकी आहे। त्या पद्धतीने पुणेचं बघा, आपण बघूया 15501 विद्यार्थ्यांची निवड झाली होती तर आतापर्यंत फक्त 9498 बालकांचीच प्रवेश या ठिकाणी निश्चित झालेले आहे। म्हणजे जवळजवळ या ठिकाणी अजूनसुद्धा 5 ते 6 हजार बालकांचे प्रवेश बाकी आहे, म्हणजे अजून या ठिकाणी 5 ते 6 हजार रिक्त जागा या ठिकाणी राहत आहे। म्हणजे अशाच प्रकारे अजून एक ठाणेचे सुद्धा बघा, ठाणे जिल्ह्याचं 10,996 बालकांची निवड झाली होती तर आतापर्यंत फक्त 6,686 बालकांचीच या ठिकाणी प्रवेश निश्चित झालेले आहे। म्हणजे या ठिकाणी सुद्धा जवळजवळ 4.5 ते 5 हजार रिक्त जागा अजून राहत आहे। अशा पद्धतीने सगळ्याच जिल्ह्याचे जे आहे तर खूप प्रवेश अजून निश्चित करणे बाकी आहे, म्हणून या ठिकाणी जे प्रतीक्षा देतील बालक आहे त्यांना नक्की संधी मिळणार आहे। फक्त 15 मेपर्यंत थांबून घ्या, त्यानंतर लगेच दुसरी सोडत जाहीर केली जाणार आहे आणि मध्ये प्रतीक्षा देतील बालकांना संधी या ठिकाणी देण्यात येणार आहे। आणि पूर्ण जर आपण विचार केला तर या ठिकाणी बघा, 94,700 बालकांची निवड झाली होती पहिली यादीमध्ये, तर त्यामध्ये फक्त अजूनसुद्धा 55,819 बालकांनीच प्रवेश निश्चित केलेले आहे। म्हणजे अजूनसुद्धा जवळजवळ 40,000 प्रवेश या ठिकाणी बाकी आहे। आणि हालांकी आज 11 मे आहे, आता फक्त उरले 4 दिवस, 4 दिवसांमध्ये अजून जवळजवळ 8,000 प्रवेश होतील कन्फर्म, तरीसुद्धा या ठिकाणी 30 ते 35 हजार जागा या ठिकाणी रिक्त राहणार आहे। म्हणून या ठिकाणी जे वेटिंग लिस्टमध्ये जे प्रतीक्षा यादीत बालक आहे यांना नक्कीच संधी मिळणार आहे। तुम्ही कुठलीही शंका डाऊट या ठिकाणी बाळगू नका की तुमच्या बालकांना या ठिकाणी प्रवेश मिळणार नाही, म्हणून नक्कीच प्रतीक्षा यादीतील बालकांना संधी देण्यात येणार आहे। सो आय होप की आता संपूर्ण माहिती आपल्याला कळली असेल, अजून काही डाऊट शंका असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करून विचारू शकता। PDF तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, सगळे डिस्ट्रिक्ट वाईज तुम्ही या ठिकाणी बघू शकता किती रिक्त जागा अजून आहे म्हणून, ठीक आहे। चला मग भेटू पण असेच अपडेट सोबत नवीन व्हिडिओमध्ये। धन्यवाद, जय हिंद, जय महाराष्ट्र।